आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर कार सर्व्हिस। मारुती सुझुकी कार सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज। पत्ता कार क्राफ्ट सर्व्हिसेस प्रायव्हेट लिमिटेड, प्लॉट नंबर 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी। आजच अपॉइंटमेंट बुक करा। जिल्ह्यात अद्याप समाधानकारक पावसानं हजेरी लावलेली नसल्यानं शेतकरी आणि ग्रामस्थ चिंतेत आहेत। पावसाच्या प्रतीक्षेत असलेल्या मालवण तालुक्यातील तळागाव गावातील खांदवाडी येथील ग्रामस्थांनी पारंपरिक श्राद्ध आणि लोकसंस्कृती जपत पावसाला साकडं घालण्याचा अनोखा उपक्रम राबवला। पाऊस लवकर सुरू व्हावा आणि शेतीची कामं मार्गी लागावीत या उद्देशानं ग्रामस्थांनी एकत्र येत होळी घालून पावसाला बोलावणं ही जुनी परंपरा पार पाडली। पाहूयात। यावेळी गावातील महिला, पुरुष आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते। कोकणातील अनेक भागांमध्ये पावसाच्या आगमनासाठी अशा पारंपरिक प्रथा आजही जपल्या जात असून त्यातून निसर्गाशी असलेलं ग्रामस्थांचं भावनिक नातं आणि शेतीवर अवलंबून असलेलं ग्रामीण जीवन अधोरेखित होत आहे। आता या पारंपरिक साकड्यानंतर वरुण राजा केव्हा बरसणार याकडे खांदवाडीसह संपूर्ण परिसराचं लक्ष लागलंय। आज वाचव, रक्षण कर, सांभाळ करा, क्षमा करा, असलेल्यांका सुख शांती समाधानी मिळवून द्या। आणि जे काय मेघराजाची आज समज घालून मेघराजा का पाऊस आज पडण्याची आज त्याची समज घाला आणि मेघराजा पाऊस पाणी पडून जनतेचं रक्षण रोखलावा, सांभाळ करा आणि तुमची आपली तुम्ही नाव करतो म्हणून सांभाळ करा।